ही शामिल समत. सकाळच्या 6 वाजता मार्केट बघा पूर्ण बंद आहे. मस्त शांत आहे. शुभ सकाळ मंडळी. आता आम्ही आलो आहोत महाबळेश्वरमध्ये. जस्ट उतरलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागे महाबळेश्वर बस स्थानक दिसत आहे. बस डेपो. इथे सिटिंग अरेंजमेंट आहे. तुम्ही पाहूया. बाथरूम टॉयलेट क्लीन आहे. इथे कबड आहे. कपडे ठेवू शकतो. इथे लॉकर आहे. 2 बिसलेरीच्या बॉटल. त्यानंतर इथे जेल आहे. शॉवर जेल आणि कंडिशनर. आणि इथे केटल आणि मस्त हे कॉफी चहाचं पॅकेट असं. हे घे.